हे गाईस, वेलकम टू आवर चॅनल. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आपण खूप दिवसानंतर भेटतो आहे पुन्हा एकदा याच प्लॅटफॉर्मवरती. तर आज म्हटलं थोडंसं मेकअप करूया. मेकअप तर तुम्हाला माहितीच आहे. तर मी आता पहिले रेडी होते आणि मग तुम्हाला दाखवते मी कशी रेडी झाली ते. सो स्टे ट्यून्ड. तर गाईस, मी असं रेडी झाली आहे. जास्त काही मेकअप मी केला नाही, मला नाही आवडत जास्त मेकअप. फक्त मी लिपस्टिक लावली आहे, काजळ लावलं आहे, मस्कारा लावला आहे, आयलायनर मी अजिबात लावलेलं नाही आहे, सिंदूर टिकली लावली आणि हे इयरिंग्स घालून घेतलेले आहे. आणि हे तर मंगळसूत्र डेलीचंच असतं ते. बाकी मी काहीच केलेलं नाही आहे. म्हटलं थोडंसं लुक चेंज. आणि तुम्ही जर माझं सेकंड चॅनल बघत असाल, त्याची लिंक तुम्हाला देईलच. ते माझं ब्लॉगिंग चॅनल आहे. तर त्यावर तुम्हाला कळेलच मी कुठे जाणार आहे किंवा माझं काय प्लॅन असतं ते. आणि त्याच्यावर मी छान छान रेसिपीसुद्धा दाखवते. तर ते सुद्धा नक्की बघा, शेअर करा, लाईक करा, कमेंट ककरा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याचा फुल लुक कसा दिसतो हे मी तुम्हाला दाखवते. तर ह्याचे मस्त असे स्लीव्ज आहे, मला खूप आवडतं. नाही इथे मध्ये हाफ स्लीव्ज आहे, स्लीवलेस आहे. स्लीव्जमुळे मला खूप आवडला हा. आणि इथे इलॅस्टिक आहे. तर प्रेग्नेन्सीमध्ये कॅरी करायला, घालायला आणि लुकसुद्धा खूप छान येतो. तर तुम्हाला पूर्ण दिसत नाही आहे, तरी मी आर्यन आहे इथे. आर्यनच्या मदतीने तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते फुल लुक. तर गाईस, हा आहे माझा फायनल लुक. आणि फुल लुकमध्ये तुम्ही बघू शकता खूप छान आहे. इलॅस्टिक असल्यामुळे खूप मस्त आणि खूप चांगला बसला आहे हा. आणि याचं कापड जे आहे ते जॉर्जेट दिसतं आहे तुम्हाला, पण ते क्रेपमध्ये आहे. सिल्क पण नाही आहे, पण क्रेपमध्ये आहे आणि खूप छान आहे. घातल्यानंतर खूप छान असं फील होतं. तर हा होता माझा फायनल लुक, जो तुम्हाला आर्यनच्या मदतीने मी तुम्हाला दाखवला आहे. तर आणि एकदम झटपट असं मेकअप केला मी. मेकअपही म्हणता येणार नाही, पण थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह वाटतं, छान वाटतं आपल्यालासुद्धा आणि फ्रेश फील होतं. आणि मला काही रील पण बनवायचे आहे. आज संडे आहे, इन्स्टाला रील पण मी टाकते. त्यामुळे म्हटलं थोडंसं वेगळं काहीतरी करूया. सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.